नमस्कार. मिरगात घातलेली भाजीची अळी श्रावणात धराक लागतात. पडवळी, दोडकी, तवशी, भेंडी, भोपळे. पूर्वी सगळ्यांच्या दारात अळ्यांचो माटव असा, पण आता वांढरांमुळे खूपच कमी लोक अळी घालतात. आज मी केलंय दोडक्याची भाजी. ह्याका काय काय लोक शिराळा पण म्हणतात, पण आमच्याकडे दोडक्याच म्हणतात. दोडक्याचे शिरे काढून धुवून घेतलंय, मग त्याचे तुकडे करून मध्यम फोडी करून घेतले. तुमका आवडतात तसे फोडी करा. नंतर तव्यावर तेल गरम झाला का कांदो घाला. कांदो भाजल्यावर भिजवलेली चणा डाळ, चिमटीभर मीठ घालून झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची. झाकण काढून ढवळून 1 चमचो घरचो मालवणी मसालो घालून दोडक्याचे फोडी घालायचे. चवीपुरता मीठ घालून झाकण ठेवून 10 ते 15 मिनटं बारीक गॅसवर वाफेवर भाजी शिजवून घ्यायची. अधूनमधून ढवळीत रवायची, म्हणजे भाजी एकसारखी शिजता आणि करपणा सुद्धा नाही. भाजी शिजल्यावर वरसून ओला खोबरा घातलंय. एकदम घरच्या मालवणी पद्धतीची भाजी तयार. आज मी केलंय तिखट डाळ भात, कोबीची आणि दोडक्याची भाजी. तुम्ही पण जेव केव्हा.